सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान व उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया मोफत, एंजिओग्राफी फक्त 5,000 रुपये, एंजिओप्लास्टी मोफत, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। महात्मा फुले योजनेअंतर्गत बायपास व एंजिओप्लास्टी अगदी मोफत, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाइफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम, 8355 88 56 67। हॉस्पिटल रिसेप्शन 023 67 23 40 00 आणि मोबाईल 93 700 56 076 94 209 076 61 आणि 70 202 90 316। खासदार संजय राऊत यांच्या वक्तव्यामुळे अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आजचा दिवस चांगलाच गाजला। राज्याचं विधिमंडळ हे चोर मंडळ आहे असं विधान राऊतांनी केलं आणि मोठा गदारोळ माजला। भर अधिवेशनामध्ये आमदार नितेश राणेंनी संजय राऊतांना धमकावलं। या सगळ्या दरम्यान भाजपा आमदार नितेश राणेंनी संजय राऊतांचा एकेरी उल्लेख देखील करत त्यांचं 10 मिनिटे संरक्षण काढा, ते परत दिसणार नाही अशी धमकीही दिली। अध्यक्ष महोदय, हे जे काय रोज सकाळी आपल्याला बसून या संजय राऊतचं ऐकायला लागतं, अध्यक्ष महोदय, हे महाराष्ट्राला याची गरज आहे का? काय घेऊन खाल्लंय आपण त्याचं? अध्यक्ष महोदय, तुम्ही मला सांगा, त्याचा आणि शिवसेनेचा काय संबंध आहे? सांगा तुम्ही मला। तो शिवसेनेमध्ये आला कधी? अध्यक्ष महोदय, सामन्यामध्ये लिहिण्याच्या अगोदर, पगार घेण्याच्या अगोदर तो लोकप्रभामध्ये असायचा आणि तेव्हा अध्यक्ष महोदय त्याचे शिवसेनेच्या विरोधात सगळे आर्टिकल असायचे। अध्यक्ष महोदय, या संजय राऊतची एवढी पण हिंमत तेव्हा झालेली अध्यक्ष महोदय की त्यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विरोधात लिहिलेलं, अध्यक्ष महोदय शिवसेनेच्या विरोधात लिहिलेलं, त्यांनी एवढी लिहिलेलं की स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्या पत्नीचं पटत नाही, हे या संजय राऊत लिहिलेलं। अध्यक्ष संरक्षण काढा, अध्यक्ष महोदय, पोलिसांचं संरक्षण घेऊन फिरतो तो, त्याचा सरकारने दिलेलं संरक्षण आहे। अध्यक्ष महोदय, मार्मिक मध्ये छापलेलं कार्टून बघा, अध्यक्ष महोदय, देशाचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांच्या बद्दल असं तो छापू शकतो का? देशाच्या केंद्रीय मंत्र्याला शिव्या घालणं, अध्यक्ष महोदय, त्याचं 10 मिनिटं संरक्षण काढायला सांगा। शब्द देतो अध्यक्ष महोदय। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।